नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बालाजी सोमवंशी, आपलं माझ्या मॅथ्स अँड टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता 10वी गणित सेतू अभ्यासक्रम त्यामधील दिवस 19वा पाहणार आहोत. तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. यापूर्वीच्या सेतू अभ्यासक्रमामधील जेवढे काही दिवस आहेत, म्हणजे 18 दिवस, सर्वच्या सर्व तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला मग आज आपण दिवस 19वा पाहूया. दिवस 19वा, घटक त्रिकोण. उपघटक आहेत 30, 60, 90 व 45, 45, 90 त्रिकोणाचे गुणधर्म. क्षमता विधाने आहेत 30, 60, 90 व 45, 45, 90 त्रिकोणाचे गुणधर्म समजणे व त्यांचा वापर करता येणे. थोडंसं आठवूया. सोबतच्या त्रिकोण ए बी सीच्या बाजूमधील संबंध पायथागोरसच्या प्रमेयानुसार लिहायचा. इथं त्रिकोण ए बी सी दिलेला आहे, हा 90चा कोण दिलेला आहे. तर पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग, म्हणजे ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग आपण लिहू शकतो. चौरसाची आकृती काढून त्यामध्ये कर्ण दाखवा. आता चौरसामध्ये दिसणाऱ्या कोणत्याही एका त्रिकोणातील कोणांची मापे मोजा व लिहा. तर चौरसामधले जे काही दोन त्रिकोण असतील तर ते दोन्ही त्रिकोण कसे असतील, समान मापाचे असतात. समभुज त्रिकोणात शिरोलंबामुळे होणाऱ्या त्रिकोणातील कोणांची मापे किती असतात. आता समभुज त्रिकोणामध्ये शिरोलंबामुळे त्रिकोणातील कोणांची मापं काय होतात, 30-30 अंशाचे दोन कोण तयार होतात. महत्वाचे मुद्दे दिलेले आहेत इथं 30, 60, 90 त्रिकोणाचे प्रमेय. जर त्रिकोणाचे कोण 30 अंश, 60 अंश, 90 अंश असतील तर 30 अंश कोणासमोरील बाजू ही कर्ण भागिले 2 असते, म्हणजेच कर्णाच्या निम्मी असते असंही म्हणू शकतो. आणि 60 अंश कोणासमोरील बाजू ही वर्गमुळात 302 गुणिले कर्ण, किंवा 60 अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात 302 पट असते असं आपण म्हणू शकतो. त्यातला 30 अंश, आता इथे उदाहरणामध्ये त्रिकोण ए बी सी दिलेला आहे, कोण बी 90 अंशाचा दिलेला आहे, कोण ए 60 अंशाचा आहे, कोण सी 30 अंशाचा आहे. मग 30 अंश कोणासमोरील बाजू बरोबर 1/2 गुणिले कर्ण. तर ए बी बरोबर 30 अंश कोणासमोरची बाजू कोणती आहे, पहा एक 30 अंश, याच्या समोरची बाजू ए बी, ए बी बरोबर 1/2 गुणिले कर्ण ए सी. 60 अंश कोणासमोरील बाजू बरोबर वर्गमुळात 302 गुणिले कर्ण. तर बी सी बरोबर 60 अंश कोणाच्या समोरची बाजू ही बी सी, तर बी सी बरोबर वर्गमुळात 302 गुणिले ए सी, ए सी म्हणजे कर्ण. तर हे गुणधर्म महत्वाचा आहे 30, 60, 90 प्रमेयाचा, तुम्ही लक्षात ठेवा. दुसरा आहे 45, 45, 90 त्रिकोणाचे प्रमेय. आता इथं त्रिकोण पहा, त्रिकोण ए बी सी मध्ये कोण बी 90 अंशाचा दिला आहे, ए 45 आहे आणि सी सुद्धा 45 अंशाचा आहे. जर त्रिकोणाचे कोण 45, 45, 90 असतील तर काटकोन करणारी प्रत्येक बाजू ही कर्ण भागिले वर्गमुळात 2 असते, किंवा 45, 45, 90 त्रिकोणात 45 अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात 1/2 पट असते, किंवा 1/2 पट असते असे म्हणू शकतो आपण, 1/2 पट असते. म्हणून 45 अंश कोणासमोरील बाजू 1/2 गुणिले कर्ण, म्हणजेच ए बी बरोबर बी सी, दोन्ही बाजू सारख्याच आहेत. ए बी बरोबर बी सी बरोबर 1/2 गुणिले ए सी. सोबतच्या आकृतीमध्ये उदाहरण दिलेले आहेत. जर पी आर बरोबर त्रिकोण पी क्यू आर मध्ये जर पी आर बरोबर 12 सेंटीमीटर असेल तर पी क्यू व क्यू आरच्या किमती शोधा. माप कोण पी बरोबर 60 अंश, कोण क्यू बरोबर 90 अंश, कोण आर बरोबर 30 अंश हे दिलेले आहेत. म्हणजेच त्रिकोण पी क्यू आर हा कसा आहे, 30, 60, 90 त्रिकोण आहे. मग 30, 60, 90 त्रिकोणाच्या प्रमेयानुसार 30 अंश कोणासमोरील बाजू 1/2 गुणिले कर्ण. तर पी क्यू बरोबर 1/2 गुणिले पी आर बरोबर 1/2 गुणिले 12, 12 कर्ण दिलेले, 12/2 म्हणजेच 6 सेंटीमीटर. दुसरा आहे 60 अंश कोणासमोरील बाजू बरोबर वर्गमुळात 302 गुणिले कर्ण. तर क्यू आर बरोबर 60च्या समोरची बाजू क्यू आर बरोबर वर्गमुळात 302 गुणिले पी आर बरोबर वर्गमुळात 302 गुणिले 12, 2 भाग दिला बेसखी 12, 6/3 सेंटीमीटर. दुसरं उदाहरण आहे, एका चौरसाचा कर्ण 10/2 सेंटीमीटर असल्यास त्याची बाजू काढा. चौकोन ए बी सी डी हा चौरस आहे, चारी बाजू सारख्या आहे, चारी कोण कितीचे 90, 90 अंशाचे आहेत. चौकोन ए बी सी डी हा चौरस असून ए सी बरोबर 10/2 सेंटीमीटर. त्रिकोण ए बी सी हा 45, 45, 90 त्रिकोण आहे. तर इथे कितीचा कोण होतो, हा 45चा होईल आणि हा सुद्धा कितीचा होईल,
45 अंशाचा कोण होईल, म्हणजे त्रिकोण एबीसी 45 45 90 त्रिकोण आहे. 45 अंश कोण असणार बाजू 1/2 × 1/√2 कर्ण. एबी बरोबर बीसी बरोबर 1/√2 कर्णाची किंमत म्हणजे एसी ची किंमत दिलेली आहे 10√2. √2 √2 कुठून जाऊन उत्तर काय राहिलं 10, म्हणून चौरसाची बाजू बरोबर 10 सेंटीमीटर आहे. याच्यावरून आपल्याला एक सूत्र पण सांगता येते, चौरसाचा जर कर्ण सांगायचा असेल आणि चौरसाच्या बाजूच्या संदर्भात, तर चौरसाची बाजू बरोबर वर्गमुळात किंवा चौरसाची बाजू ही किंवा चौरसाचा कर्ण, कर्णाच्या संदर्भात सांगू, चौरसाचा कर्ण हा बाजूपेक्षा कसा असतो, चौरसाच्या बाजूच्या वर्गमुळात 2 पट असतो. स्वाध्याय दिलेले आहेत, खालील बहुपर्याय प्रश्नांच्या दिलेल्या उत्तरापैकी अचूक पर्याय निवडा. त्यातला पहिला, समद्विभुज काटकोन त्रिकोणाच्या प्रत्येक लघुकोणाचे माप किती असते. काटकोन कसा आहे, समद्विभुज काटकोन त्रिकोण म्हणजे दोन बाजू सारख्या आहेत आणि एक कोण किती आहे, काटकोन आहे. मग एक जर काटकोन असेल तर उरलेला किती असेल, 2, दोघांची बेरीज 90 येते. म्हणजे आणि ते दोन्ही कसे आहेत, समद्विभुज आहेत, म्हणजे दोन बाजू कशा असतील त्याच्या. उदाहरणादाखल समजा आपण जर असा त्रिकोण काढला, ह्या दोन बाजू सारख्या आहेत, हा कोण कितीचा आहे, 90 चा. मग 1 90 चा असेल तर उरलेल्या दोघांची बेरीज या 90 येते, पण दोन्ही बाजू सारखे आहेत म्हणून पायालगाचे कोण सारखे, म्हणजेच हे कितीचे येतील, इकडचा 45 असेल, इकडचा सुद्धा किती असेल, 45 45. म्हणून समद्विभुज काटकोन त्रिकोणात त्रिकोणाच्या प्रत्येक लघुकोणाचे माप किती असते, 45 अंश असते. दुसरा प्रश्न, एका समभुज त्रिकोणाची बाजू 12 सेंटीमीटर आहे तर त्याची उंची किती. त्रिकोण कसा आहे, समभुज. मग आपण त्रिकोण काढूयात, समभुज त्रिकोण एक काढून घेतला. समजा हा त्रिकोण, याला काहीतरी नाव देऊ आपण, ABC नाव देऊ. ABC हा कसा आहे, समभुज, म्हणजे तिन्ही बाजू याच्या सारख्याच आहेत, तिन्ही बाजू सारख्या आहे, बीसी सुद्धा सारखीच आहे. आणि त्या त्रिकोणाची बाजू किती दिली आहे आपल्याला, 12 सेंटीमीटर दिली आहे, तर त्याची उंची काढायची. मग आपण समजा हे AD त्याची उंची, इथं किती उंची कशी असते, लंबच असेल ना, म्हणून AD ही काय असेल, समभुज त्रिकोणाची उंची. मग आता इथं पहा, हा 90 चा कोण आहे आणि समभुज त्रिकोण असल्यामुळं प्रत्येक कोण कितीचा असेल, 60 60 आणि 60, म्हणजे हा कोण सुद्धा कितीचा झाला, 60 चा. मग इथला 60 चा, इथला 90 चा आहे, तर उरलेला आपापच इथला कोण कितीचा होईल, 30 अंशाचा. म्हणजे त्रिकोण ADC मिळाला आपल्याला, 30 60 90 त्रिकोण आहे. 30 60 90 त्रिकोणात काय विचारलं आहे आपल्याला, उंची काढायची आहे, म्हणजे 60 अंश कोणासमोरील बाजू कशी असते, 60 अंश कोणासमोरील बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. म्हणजेच 60 अंश कोणासमोरील बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. वर्गमुळात 3/2 × 12, 2 × 1 = 12, म्हणजेच उत्तर काय असणार आहे, 6√3. म्हणून इथं पर्याय क्रमांक D 6√3 हे उत्तर आहे. प्रश्न दुसरा, सोबत आकृतीवरून AB व BC काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. आता आकृतीमध्ये त्रिकोण ABC दिलेला आहे, AB एकरूप, BC दिलेला आहे, कर्णाची लांबी वर्गमुळात 8 दिलेली आहे, कोण B हा 90 अंशाचा दिलेला आहे. मग कृती AB एकरूप, BC पक्ष, म्हणजे उदाहरणात दिले कोण A एकरूप कोण C, कोण A आणि C कसे असतील, एकरूप असतील का, तर एकरूप बाजू समोरील कोण, म्हणून माप कोण A बरोबर माप कोण C हा 90 चा आहे, तर हे दोन्ही एकरूप आहेत, म्हणजे दोघांची माप किती असतील, 45 45. म्हणून माप कोण A बरोबर माप कोण C बरोबर 45 अंश आणि माप कोण B बरोबर 90 अंश. म्हणून 45 45 90 त्रिकोणाच्या प्रमेयानुसार 45 अंश त्रिकोणामध्ये काय असतंय, 45 अंश कोणासमोरील बाजू किंवा एकरूप बाजू कशा असतात, 1/√2 × कर्ण किंवा कर्णाच्या 1/√2 पट असतात. 1/√2 AC, तर 1/√2 किती, 8. मग ह्या 8 आपण काय लिहू शकतो, 4/√2 / 2/√2. मग 2 2 काय होईल, कटून जाईल, 4 2 8 येते ना, आणि 4 किती येते, 4 मिळालं 2, म्हणून उत्तर असेल आपलं 2. AB बरोबर BC बरोबर किती, 2. मग उत्तर चुकी बरोबर पायथागोरसच्या प्रमेयाने सुद्धा त्याला टॅली करून पाहू शकता तुम्ही, दोघांच्या वर्गांची बेरीज बरोबर येते का, बघा 2^4 आणि याचा वर्ग, इकडले आपण 2^4 4 4 + 4 = 8, आणि कर्णाचं वर्गमूळ घेतलं तर 8, म्हणजे उत्तर आपलं बरोबर आहे. प्रश्न तीसरा, काटकोन त्रिकोण LMN मध्ये LM हा कर्ण असून कोण L बरोबर 30 अंश व MN बरोबर 4 सेंटीमीटर असल्यास LM व LN शोधा. मग आपण प्रथम काय करू, त्रिकोण LMN काढून घेऊ. एक काटकोन त्रिकोण घेतला, मग याला नाव देऊ, या ठिकाणी कोण L बरोबर किती, L M N L
कर्ण कोणता दिलाय? एलएम दिलाय, म्हणजे इकडून नाव देऊ आपण एल एम आणि एन. तर कोण एलचं माप दिलेलं आहे किती? 30 अंश. नंतर आणखीन काय दिले आपल्याला? एलएम हा कर्ण आहे, म्हणजे कर्णाच्या समोरचा कोण कोणता असतो? 90 अंशाचा हा मिळेल, 90 अंशाचा हा, 30 अंशाचा, म्हणजे हा उरलेला आपोआपच किती होईल? 60 अंशाचा होईल. मग आता यामध्ये बघा माप दिलेले लिहून घेऊ आपण. कोण एल घेतलेला आहे? एम एन, म्हणजे कोणती बाजू? इकडची. एम एन बरोबर किती सेंटीमीटर दिली आहे? 4 सेंटीमीटर. तर आपल्याला काय काढायचं आहे? एल एम काढायचं आहे आणि एल एन काढायचे, म्हणजे या दोन बाजू काढायच्या. मग आपण या ठिकाणी सांगू, त्रिकोण एल एम एन मध्ये कोणकोणते कोण आले? कोण एन बरोबर 90 अंश, कोण एल बरोबर 30 अंश, कोण एल बरोबर किती? 30 अंश, आणि कोण एम बरोबर 60 अंश. इथं कारण सांगू त्रिकोणाचा, उरलेला कोण. उरलेला कोण, उरलेला कोण म्हणजे कसा? त्रिकोणाच्या 3 कोणाच्या मापाची बेरीज ही 180 असते, त्याच्यापैकी हे तर 2 गेलेत, 90 अधिक 30 120, आणि 120 आणि किती 80? तर 60 अंशी. हा 60 चा मिळाला. मग त्रिकोण एल एम एन हा कसा आहे? 30 60 90 अंश त्रिकोण आहे. 30 60 90 अंश त्रिकोण आहे. मग आपण गुणधर्म वापरू. आता कोणती बाजू दिली आपल्याला? 30 अंशाच्या समोरची काढायचा आहे, कर्ण काढायचा आहे आणि इकडची. मग आपण 30 60 90 आहे, तर 30 अंश कोणासमोरील बाजू? एम एन बरोबर, किंवा त्याला काय म्हणता येईल आपल्याला? एल एन एम म्हणा, किंवा वर नाव काय दिलेलं आहे का आपल्याला? ह्या एम एन. सोपं घ्या, एम एन बरोबर काय असेल मग? 30 अंश कोणासमोरील बाजू? कर्णाच्या निम्मी असते, 1/2 कर्ण एल एम. आणि कारण 30 अंश कोणासमोरील बाजू? कोणासमोरील बाजू? कोणासमोरील बाजू. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं म्हणणं असे उलाले की सर तुम्ही काढलेलं अक्षर ओळखू येत नाही, पण जेव्हा मी सांगत असतो तेव्हा तुम्हाला ते ओळखता पण येईल, किंवा मी काय लिहितोय ते सांगून पण, म्हणजे बोलून पण दाखवते. परंतु तुमच्यापैकी बरेचसे विद्यार्थी असे आहेत की फक्त ते स्क्रीनशॉट घेतात, व्हिडिओ पूर्ण पाहत नाहीत, मग नंतर त्या विद्यार्थ्यांना ते अक्षर समजत नाही. पण तसं न करता तुम्ही प्रत्यक्ष व्हिडिओ जर पाहिला तर मी काय लिहिले हे तुम्हाला सर्वांना लक्षात येणार आहे. मग एम एनची बाजू दिली आपल्याला, किती दिले? 4 बरोबर 1/2 एल एम. मग हे भागाकारातला 2 आहे, ती इकडे गेल्यानंतर गुणाकारात जाईल. 4 × 2 बरोबर काय असेल? एल एम, म्हणजेच एल एम बरोबर 4 × 2 = 8. एल एमची किंमत किती मिळाली? 8. आता कर्ण माहिती झाला आपल्याला, इकडची बाजू मिळाली आपल्याला 8. मग नंतर काय काढायचं आपल्याला? कोणती बाजू काढायची आहे? 60 अंश कोणासमोरील बाजू काढू. 60 अंश कोणासमोरील बाजू कोणती? एल एन बरोबर. एल एन बरोबर 60 अंश कोणासमोरील बाजू काय असते? वर्गमुळात 3/2 कर्ण एल एम. आणि याचं कारण 60 अंश कोणासमोरील बाजू, आणि वर आप सांगितले 30 60 90 आहे म्हणून हा 60 अंश कोणासमोरील बाजू. मग किमती ठेवूयात. एल एन शोधायचं आहे, वर्गमुळात 3/2 एल एमची किंमत आत्ताच शोधली आपण 8, मग 2 भाग जाईल, बेचोक 8, म्हणजेच उत्तर असेल 4/3. एल एन बरोबर 4/3, आणि ह्याला एकक लिहावं लागेल, काय असेल? सेमी, सेंटीमीटर. आणि इथं एल एम बरोबर सुद्धा 8 सेंटीमीटर. एल एम बरोबर 8 सेंटीमीटर, एल एन बरोबर 4/3 सेंटीमीटर. 4/3 आपण आकृतीमध्ये सुद्धा नोंद करूयात. अशा पद्धतीने आपण हा सेतू अभ्यास पाहिलेला आहे. धन्यवाद. थँक्यू.